वेलकम टू जयसीस किचन। आजची आपली रेसिपी आहे कोबीचे पराठे। चला तर मग सुरुवात करूया। इथे मी 2 वाटी कोबी बारीक चिरून घेतलेले आहे। 2 मीडियम साइजचे कांदे कट करून घेतलेले आहे। हाफ टेबलस्पून हळद, हाफ टेबलस्पून मोहरी, 2 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर, चीज, चवीनुसार मीठ। इथे मी चपातीचं कणिक मळून घेतलेलं आहे। आपण इकडे गॅस ऑन करूया। दोन टेबलस्पून तेल घालूया। मोहरी घालूया, हिरवी मिरची, मोहरी जरा तडतड देऊया। कांदे घालूया। कांदे जास्त पण आपल्याला शिजवायचं नाहीये, थोडासा हलकासा गरम करायचा आहे। कोथिंबीर घालूया। कांदा आपला परतून झालेला आहे। आता आपण त्यात कोबी घालूया। कोबी पण आपल्याला जास्त शिजवायची नाहीये, थोडी हलकसच गरम करायचंय। चवीनुसार मीठ घालूया। आता आपण 5 मिनिटं त्याला झाकून ठेवूया। 5 मिनिटं झालेले आहे। आता आपण बघूया। छान शिजलेले आहे। आपल्याला कोबी पण जास्त शिजवायचं नाहीये। आता आपण गॅस ऑफ करूया आणि त्याला थंड करायला आपण खाली ठेवून देऊ। आपलं मिश्रण थंड झालेलं आहे। आता आपण कोथिंबीर घालून घेऊया। त्यात चीज खिसून घेऊया। कीस थंड झाल्यावरच खिसायचं, नाहीतर मग ते कढईला लागायचं। आपल्याला पराठे करता लागणार आहे स्टफिंग रेडी तयार झालेले आहे। आता आपण बाउल मध्ये काढून घेऊया। आता आपण पोळी लाटून घेऊया। आपण सुका पीठ मध्ये हे करून घेऊया। आपली पोळी लाटेपर्यंत आपण पॅन गरम करायला ठेवूया। आपली पोळी लाटून झालेली आहे। आता आपण स्टफिंग भरून घेऊया। पूर्ण अशी हवा निघेपर्यंत आपण असं दाबून घेऊया। असं पूर्ण व्यवस्थित सगळं दाबून घेऊया। आणि त्याला आता आपण हळूच लाटून घेऊया।
भाजून झालेले आहे. आता आपण भाजून घेऊ. तवा पण तापलेला आहे. आता आपण फिरवून घेऊया. 2 मिनिट झालेले आहे. छानसे भाजलेले. आता आपण त्यावरती तेल घालूया. इकडे मी पॅन वापरलेले आहे, त्यामुळे जळणार नाही. असं तेल घालून घेऊया. साईडला फिरून घेऊया. छानसे ह्या साईडला पण भाजलेले. ह्या साईडला आपण तेल लावून घेऊया. इकडे आपला पराठा रेडी झालेला आहे. हे बघा छानसं झालेलं आहे. आता आपण प्लेट मध्ये काढून घेऊया. आपण तशाच पद्धतीचा दुसरा पण बनवून घेऊया. दुसऱ्या पराठ्यासाठी पण चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण करून घेऊया. एका साईडने भाजून घेऊया. पूर्ण हवा निघेपर्यंत असं दाबत राहायचं. नाही तर चपाती भाजताना त्याच्यात एअर जातं, मग ते चपाती फुटते. त्यामुळे असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. आता याला थोडंसं आपण लाटून घेऊया. आता आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आपण याला दुसऱ्या साईडला पलटी केल्यावरती मग आपण त्याच्यावरती तेल सोडूया. आता आपण पलटी करून घेऊया. वरती तेल लावून घेऊया. आता आपण दुसऱ्या साईडला पलटी करून घेऊया. छानसे भाजलेले आहे. तिकडे पण तेल लावून घेऊया. गॅस ऑफ करूयात आपण. अगदी घरगुती पद्धतीने पराठे बनवलेले आहे. तुम्ही सुद्धा अशी रेसिपी ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.